नमस्कार, मी वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजची रेसिपी आहे रक्षाबंधन स्पेशल नारळी भात. लागणारे साहित्य: 2 कप दूध, 1 कप धुतलेले तांदूळ, 1 कप खोवलेला नारळ, 1 कप किसलेला गूळ, 10 ते 12 बदाम, 4 टेबलस्पून साजूक तूप, 1-2 दालचिनीचे तुकडे, 3 ते 4 लवंग, 1 कप पाणी. सगळ्यात पहिले पॅन मध्ये तूप घालून दालचिनी, लवंग आणि बदाम परतून घ्यावे. आता तांदूळ 2 मिनिट परतून घेऊया. आता खोवलेला नारळ घालून परतून घेऊया. त्यानंतर गूळ घालावा. गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर दूध घालावे. आता पाणी घालावे. आता पॅनवर 10 मिनिट झाकण ठेवून कमी आचेवर भात शिजू द्यावा. अशा प्रकारे हा झाला नारळी भात तयार. या नारळी पौर्णिमेला नक्की बनवून बघा. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.